या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद, झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव। नमस्कार गाववाल्यांनो, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकणसार लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे। बघूया महत्त्वाच्या बातम्या। कर्नाटक विधानसभेचो निकाल लागलो आणि भल्या भल्यांका धक्को बसलो। काँग्रेसाक बहुमत गावला तर भाजपाक मोठो दणको बसलो। विशेष म्हणजे महाराष्ट्र एकीकरण समिती हैसर एकही जागा जिंका घेऊक नाय। देशात लोकसभा निवडणुका हो आता खूप कमी महिने रवलेसत। दक्षिण भारतात पाय आणखीन मजबूत करण्यासाठी भाजपकडून कर्नाटकात विधानसभा निवडणूक पूर्ण ताकदीने लढवण्यात आली। या निवडणुकीत स्थानिक नेत्यांपेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांनी निवडणुकीत राष्ट्रीय मुद्दे प्रचारात आणत कर्नाटकच्या निवडणुकीत जिंकण्यासाठी जंग पछाडल्याने मात्र काँग्रेसान ही निवडणूक पूर्णतः स्थानिक मुद्द्यांवरसून आणि गेल्या 5 वर्षात 40% कमिशन विरोधात कर्नाटकात रान उठवत ही निवडणूक जिंकली। या निवडणुकीत काँग्रेसान ऐतिहासिक यश मिळवताना तब्बल 130 पेक्षा जास्त जागा पटकावल्या। कर्नाटकात महाराष्ट्रात लागून असलेल्या सीमा भागात काँग्रेसाक मिळालेला यश बघता आत्मविश्वास देणारा असा। बेळगाव कर्नाटकच्या उपराजधानीचो दर्जो असा। बेळगाव जिल्ह्यात 18 विधानसभा मतदारसंघ असत। त्याच्यात तब्बल 11 जागेरनी काँग्रेसान विजय मिळवला तर 7 जागांच्यावर भाजपाक समाधान मानूचा लागला। या ठिकाणी महाराष्ट्र एकीकरण समितीचो दारुण पराभव झालो। दुसरीकडे काँग्रेसान तब्बल 11 जागा जिंकत आपला वर्चस्व प्रस्थापित केला। बेळगाव वांगडा सीमा भागात महाराष्ट्रातल्या नेत्यांची मांदियाळी बघूक गावली मात्र एकही जागा जिंकणं महाराष्ट्र एकीकरण समितीक शक्य होग नाही। पण आता सगळ्यात चर्चा असा ती मुख्यमंत्री कोण होतो लोयची। ज्या निकालाची संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर देश आतुरतेने वाट बघी होतो तो बहुप्रतीक्षित निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला। जर तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिलो नसतो तर आम्ही महाविकास आघाडीचं सरकार पुनर्स्थापित करण्याचे निर्देश दिले असते असा सगळ्यात मोठा निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाने नोंदवला। तसाच 16 आमदारांच्या अपात्रतेचा प्रकरण विधानसभा अध्यक्षांकडे दिल्याचा म्हटल्याने शिवसेनेत फूट पडल्यावर एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली राज्यात झालेल्या सत्तांतरानंतर गेले 10 महिने सुरू असलेल्या राज्यातील सत्ता संघर्षाचो सुप्रीम कोर्टान गुरुवारी निकाल दिलो। सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली घटनापीठान ऐतिहासिक निकाल दिलो। सुरुवातीक शिंदे गटाच्या व्हीपची नियुक्ती विधानसभा अध्यक्षांनी बेकायदेशीररित्या केली। शिवसेनेत 2 गट पडलेले असताना आणि 2 व्हीप असताना विधानसभा अध्यक्षांनी चौकशी करणं गरजेचा होता। पक्षाध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्या मान्यतेने कोण व्हीप असा ह्या विधानसभा अध्यक्षांनी तपासू हवा होता असा महत्त्वाचा निरीक्षण घटनापीठाने नोंदवला। तर तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या कार्यपद्धतीत गंभीर ताशेरे ओढताना बहुमत चाचणी बोलवणं गरजेचा नव्हता असो दणको सर्वोच्च न्यायालयाने दिलो। राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांच्यानी या प्रकरणात आपल्या विशेष अधिकाराचा जो वापर केलो तो कायद्याप्रमाणे नव्हतो असा न्यायालयाने म्हटला। मात्र तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी राजीनामा दिलो नसतो तर आम्ही पूर्वस्थिती लागू करून सरकार पुनर्स्थापित करण्याचे निर्देश दिले असते असा सगळ्यात मोठा निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाने नोंदवला। तसाच 16 आमदारांच्या अपात्रतेचा प्रकरण विधानसभा अध्यक्षांकडे सोपवण्यात दिल्यामुळे आता शिंदे फडणवीस सरकार वाचला। त्याच्यामुळे आता विधानसभा अध्यक्ष काय निर्णय घेतात ह्याच्याकडे लक्ष लागलो हा। आपल्या बायकोक नवऱ्यानंच मारून टाकल्याची धक्कादायक घटना समोर आली दोडामार्गात। दोडामार्ग तालुक्यात घोडगेवाडी भटवाडी हैल्या कॉजवेच्या ठिकाणी महिलेच्या खुनाचा प्रकार आढळून आलो। दोडामार्ग पोलिसांनी दबंग कामगिरी बजावत या खुनाचा अवघ्या काही तासातच उलगडो केल्याने खून झालेल्या 30 वर्षीय महिला वास्को गोव्यातली असान विशिता विनोद नाईक असं तिचं नाव असा। नवऱ्यानंच मित्रांच्या मदतीत गळो आवळून तिचो खून केल्याचो पोलीस तपासात उघड झाला। दरम्यान या खुनाच्या गुन्ह्यात संशयित म्हणान म्हापसा गोव्यातलो विनोद मनोहर नाईक आणि त्याचो साथीदार ऋतुराज इंगवले या दोघांका अटक करून बुधवारी त्यांका पोलिसांनी न्यायालयासमोर हजर केला। त्यांका 12 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात दिली। मिळालेल्या माहितीनुसार बायकोन दुसऱ्याशी संबंध ठेवू नये असं वारंवार समजावून सांगून सुद्धा बायको ऐकत नसल्यामुळे नवऱ्यानंच रागाच्या भरात त्याच्या मित्राच्या मदतीने एका कारमध्ये ओढणीन बायकोचो गळो दाबून खून केल्याचं समोर आलं।
घोटगेवाडी भटवाडी हैल्या पुलाखाली तिची बॉडी टाकून बायकोची ओळख पट्टा कामाने म्हणान तिचो चेहरो दगडान विद्रूप करण्यात दिलो होतो. ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते आणि मुंबईचे माजी महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांचं निधन झाला. ते 63 वर्षांचे होते. हृदयविकाराच्या तीव्र झटक्यात त्यांची प्राणज्योत मालवली. 3-4 दिवसांपूर्वीच विश्वनाथ महाडेश्वर गावावरसून परत दिले होते. सोमवारी रात्री त्यांना अचानक अस्वस्थ जाणवाक लागला. त्याच्यामुळे त्यांना VN देसाई रुग्णालयात दाखल करण्यात दिला. पण हृदयविकाराच्या झटक्यामुळे त्यांचं निधन झाल्याची माहिती त्यांच्या निकटवर्तीयांनी दिली. मुंबई महापालिकेत सर्वात उच्च शिक्षित नगरसेवकांपैकी त्यांची ओळख होती. विश्वनाथ महाडेश्वर यांच्यानी मार्च 2017 ते नोव्हेंबर 2019 या दरम्यान मुंबईचा महापौरपद भूषवला होता. ते कोकणातल्या कसाल गावचे सुपुत्र होते. मुंबईतल्या प्रतिष्ठित रामनारायण रुईया महाविद्यालयातून विश्वनाथ महाडेश्वरांनी पदवी घेतली होती. त्याच्यानंतर वडाळा हैसून BPCA महाविद्यालयातून व्यावसायिकीची पदव्युत्तर पदवी घेतल्याने सांताक्रूज मधल्या राजे संभाजी विद्यालयाचे ते माजी प्राचार्य होते. 3 वेळा नगरसेवक झालेले महाडेश्वर 2002 साली पहिल्यांदा मुंबई महापालिकेतून निवडून आले. 2003 मध्ये BMCच्या शिक्षण समिती अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. त्याच्यानंतर 2007 आणि 2012 पुन्हा ते नगरसेवक म्हणून निवडून आले. 8 मार्च 2017 त्यांच्यानी मुंबईच्या महापौर पदाचा पदभार स्वीकारल्याने मार्च 2017 ते नोव्हेंबर 2019 पर्यंत महाडेश्वर मुंबईचे महापौर होते. 2019 मध्ये वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघात शिवसेनेकडून त्यांना पुन्हा उमेदवारी देण्यात आली होती. मात्र त्यांचा पराभव झाला. श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होता. या आंबा महोत्सवाच्या निमित्तान श्रीदेव कुणकेश्वर मंदिरात 11,111 आंब्यांची आरास करण्यात आली. श्रीदेव कुणकेश्वराच्या शिवलिंगाभोवती गाभाऱ्यात देवगड हापूसची आरास करून सजावट करण्यात आली. तसाच नंदी गाभाऱ्यात सुद्धा देवगड हापूस आंब्यांची आरास करण्यात आली. ह्याच्यामुळे श्रीदेव कुणकेश्वर मंदिर परिसरात देवगड हापूसचा सुगंध दरवळत होतो. दरवर्षी 11 मे श्रीदेव कुणकेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीने आंबा महोत्सवाचं आयोजन केला जाता. आंबा बागायतदार देवगड हापूसचे पेटे श्रीदेव कुणकेश्वर मंदिरात स्वखुशीने या महोत्सवासाठी आणून देतात. त्याच्यामुळेच आता या आंबा महोत्सवात मोठा स्वरूप येताना दिसता.
या आंबा महोत्सवात सहकार्य करणारे सगळे आंबा बागायतदार, भाविकांचे, कुणकेश्वर पंचक्रोशीतल्या ग्रामस्थांचे, श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीन अध्यक्ष संतोष लब्दे यांच्यानी आभार मानले. आमच्या कोकणातली प्रत्येक परंपरा, संस्कृती अजूनही जीवापाड जपणारी माणसं असत. गणपती, शिमगो हेचो जसो वेगळो पण असताना तसोच हैल्या लग्नाची मजा वेगळीच असता. आता लग्नाचोच सीझन सुरू असल्यामुळे असोच एक लग्नातलो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होता. बघूया. अशा महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमका देतलोच. परत भेटाया पुढच्या रविवारी मालवणी बुलेटिन घेऊन. तवसर बघत राहा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक असत सुजय मसाल्यांचा सुजय स्वाद. झणझणीत मसाल्यांसाठी एकच नाव.